मला खूप आनंद झालेला आहे, आनंद पेक्षा अत्यानंद झालेला आहे. आणि जो विश्वास माझ्यावर पक्षप्रमुखांनी शिवसेना नेते उपनेते टाकलेला आहे तो निश्चित सार्थकन दाखवेन आणि चांगलं काम करून दाखवेन. मी आधी संभाजीराजेंच्या नावाची चर्चा होती, अचानक तुमचं नाव डिक्लेअर झालं, काय त्यावेळेस तुम्हाला जेव्हा कळालं की तुमचं नाव डिक्लेअर झालंय काय फिलिंग? नाही, मला तेच मगाही सांगितलं मी की हे फक्त शिवसेनेत घडू शकतं. आपल्या ह्या एका सर्वसामान्य शिवसैनिकाला ह्या पदापर्यंत द्यायची हिंमत आणि आशीर्वाद लागतात ना, ते फक्त या शिवसेनेत होतात. आणि म्हणून माझ्यासारख्या 30 वर्ष ह्या पक्षात एकनिष्ठ सगळ्या चढ उतारामध्ये असणाऱ्या शिवसैनिकाला उद्धवजी साहेबांनी मला जी संधी दिलेली आहे, एक शिवसैनिक म्हणून, एक मराठा म्हणून ही मला संधी दिलेली आहे. नाही, मगाशी मॅडम आपल्याला सांगितलं, छत्रपती घराणं हे फक्त छत्रपतीच नाही तर आमच्यासाठी ते देव आहेत, दैवत आहेत आमच्या कोल्हापूरसाठी. ते म्हणजे आम्ही ते त्यांचा अपमान, त्यांना कुठेतरी ईर्ष्या असं नाही आहे. परंतु काय घडामोडी घडल्या त्याची मला कल्पना नाही आहे. परंतु उद्धव साहेबांनी मला जी संधी दिली त्या संधीचं मी सोनं करून नक्की दाखवीन. संभाजीराजेंची भेट घेणार का तुम्ही? मी संभाजीराजेंना भेटणार, मोठ्या राजेंना भेटणार. आणि भेटल्यानंतर हा संजय पवार कायमच त्यांच्या पाया पडतो, गेल्यानंतर त्यांना भेटून नमस्कार करणार मी. तो दौरा 28-29 पासून दौरा आहे त्यांचा. आणि हा दौरा शिवसंपर्क अभियान हा खूप आधी दिवसापासून तो जाहीर झालेला आहे. मुख्यमंत्र्यांची पहिली प्रतिक्रिया काय होती? मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया होती की मला खूप आनंद झालेला आहे का शिवसैनिकाला मी संधी देऊ शकलो तुझ्यासारख्या, ही प्रतिक्रिया होती त्यांची. शरद पवार साहेब होते, बाळासाहेब थोरात साहेब होते, आणि सगळ्यांनी ही तिन्ही पक्षांनी मला संधी दिल्या, त्या तिन्ही पक्षांनी नेत्यांना मी धन्यवाद तर नक्कीच मानेन मी. आणि मला खात्री आहे मी विजय होईन. नाही, आता तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांनी उमेदवार द्यायचा नाही द्यायचा हा त्यांचा प्रश्न आहे, मी त्यावर काय प्रतिक्रिया देऊ शकणार नाही. विशेषतः खासदारकीबद्दल कोल्हापूर जिल्हा फार लकी ठरलेला आहे. हे लकी ठरलाय आणि खूप आनंदी झालेले आहेत सगळे. आणि फक्त कोल्हापुरात नाही, सर्व महाराष्ट्र नाही, देशातनं प्रत्येक शिवसैनिक आणि पदाधिकारी ह्या निर्णयावर आनंदित झाला आहे. सर, हिंदी हिंदी मुझे ये उद्धवजी साहेबांनी मेरे लिए खासदार की, राज्यसभा की खासदार की दे, इसके मैं उनको शुक्रिया अदा करता हूं मैं, और मैं बहुत खुश हूं. सर, क्या कहना चाहेंगे आपसे? पहले संभाजी राजे इनका नाम बहुत चर्चा में था, लेकिन एन मौके पर आपका नाम आ गया, जब आपको पता चला आपकी क्या फीलिंग? मैम, चर्चे में नाम होना, हाँ, और नाम फाइनल होना, हाँ, इसमें बहुत फर्क होता है. हाँ, मेरा नाम जब फाइनल हुआ, हाँ, तो मैं बहुत खुश हूँ मैं. ये आरोप लग रहे हैं कि बीजेपी और छावा संगठन, मराठा संगठन बोल रहे हैं कि ये छत्रपति का अपमान किया है. नहीं, छत्रपति हमारे लिए दैवत है, मैंने पहले ही बोला. और मैं भी मराठा हूँ ना, मैं भी मराठा हूँ. मराठा आंदोलन में सब आंदोलन में मैं उधर था मैं उस आंदोलन में. और साहब, आज कई वार्ता झाली का तुमची? सर, आपका नामांकन पत्र दाखिल करने के लिए शरद पवार साहब और बालासाहेब थोरात, महाविकास आघाड़ी के सभी घटक दल मौजूद थे, क्या था उनका संदेशा? और आप छत्रपति संभाजी राजे उनसे मिलने जाओगे कि नहीं जाओगे? मैं जाऊंगा, मैं जरूर मिलने जाऊंगा. मैं जब कोल्हापुर जाऊंगा, अपना शिव संपर्क अभियान चालू है, वो पहला मेरा कर्तव्य है. हाँ, और उसके बाद में उनको जाकर मैं नमस्कार जरूर करूंगा. मैं कोल्हापुर में जाके महाविकास आघाड़ी के सभी दल दूर करेंगे कि तीसरा उम्मीदवार दे सकते हैं, और अगर छत्रपति संभाजी राजे ने भी नामांकन दाखिल किया तो आपके लिए चैलेंज हो सकता है. सीट के लिए आपको लगता है कि मुश्किल हो जाएगा आपको? किसके लिए? आपकी दूसरी सीट? नहीं, वो मेरा लक है. अभी लक चल रहा है. तीनों पार्टी, कांग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, सब एक दिल से काम कर रहे हैं. मुझे कुछ लगता नहीं ऐसा, मैं जरूर जीत जाऊंगा. सर, मराठा आरक्षण ये प्रलंबित मामला है, आप अभी राज्यसभा अगर जीतते हो
तो कैसे आप वहाँ अपना? मैम ये तो मेरा पहला दिन है, 10 तारीख तक मैं वेट करूंगा, जो कुछ करना है उद्धव साहब के मार्गदर्शन के अंदर मैं जरूर अच्छा काम करूंगा। धन्यवाद आणि सगळ्यांना खूप खूप धन्यवाद। संख्याबळ तुमच्या पक्षाने नाहीये, मग कसं जमवणार, जुळवाजुळव कशी करणार? जमणार ना हे बघा, प्रत्येक पक्ष, मी सुद्धा माझं काय तर प्लॅनिंग असतं ना, प्री प्लॅन तो असणार आहे आणि त्या आपण विजय होण्याच्या दृष्टिकोनात त्यांचं प्लॅनिंग झालं असणार आहे याची मला खात्री आहे। निशाण्यावर लागेल का? नक्की लागणार। धन्यवाद, आभार आहे, बस आभार आहे। कोल्हापूर आता पहिला शिवतीर्थ, शिवसेना प्रमुखांच्या इथं जाऊन पहिला हा शिवसैनिक नतमस्तक होईल शिवतीर्थावर जाऊन, आणि मग पुढचे कार्यक्रम माझे सगळे असणार आहेत माझे, आणि सगळ्यांचं स्वागत आहे। जर बाळासाहेब असते तर तुमची काय प्रतिक्रिया असते? जर बाळासाहेब असते आता ह्यात तर काय प्रतिक्रिया? नाही, मी मगाशी सांगितलं ते मातोश्री असो किंवा शिवसेना प्रमुख असून देत किंवा उद्धव साहेब असून देत, ते आमच्यासाठी मंदिर आहे आणि ते आमचे दैवत आहे आणि त्या दैवतेने मला दिलं आशीर्वाद, त्या आशीर्वादाचं मी नक्की कोल्हापूरमध्ये मागच्या वेळी 6 आमदार होते त्यात 6 म्हणत नाही 5 तरी कमीत कमी वाढ आमदार कसे येतील ह्याकडे माझं पहिला लक्ष असणार आहे। मॅडम मी जरा मला कल्पना, थँक्यू सो मच, थँक्यू।